नमस्कार, मी भाग्यश्री डोंगे विकेबी न्यूजच्या मराठी बातमीपत्रात आपलं स्वागत करते. बघूया आजच्या ठळक घडामोडी. चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले गणेश मूर्तीचे विसर्जन, राज्यात सुख समृद्धीचे घातले साकडे. गोंदियामध्ये जल्लोषपूर्ण वातावरणात बाप्पाचे विसर्जन, आरटीओ कार्यालयाजवळ महाप्रसादाचे वाटप. आणि फुटाळा अंबाझरी येथे विसर्जनाकरता नागरिकांची गर्दी, उभारण्यात आले पोलीस मदत केंद्र. ठळक घडामोडीनंतर आता सविस्तर वृत्त. गेले 10 दिवस गणरायाच्या आगमनाने चैतन्याचा जणू प्रवाह सर्वांच्या घरात वाहत होता. आज बाप्पाचे विसर्जन असून हे चैतन्य पुढल्या वर्षीपर्यंत असेच कायम राहू दे, अशी प्रार्थना करीत कुटुंबासह चंद्रशेखर बावनकुळे यांनी श्री गणेश मूर्तीचे विसर्जन केले. राज्यात सुख समृद्धी नांदू दे असेही साकडे यावेळी बावनकुळे यांनी घातले. यावेळी संपूर्ण बावनकुळे कुटुंब उपस्थित होते. नागपुरातील क्राईम ब्रांच युनिट क्रमांक 5 पथकाने अवैध दारू विक्रीवर कारवाई करत एका महिलेला अटक केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी संपूर्ण अवैध दारू जप्त केली असून महिला रेकॉर्डवरील आरोपी आहे. ती खूप आधीपासून अवैध दारू विक्री करत होती. पोलिसांनी कोराडी हद्दीत रमाईनगर येथे छापा मारत ही कारवाई केली आहे. नागपुरातील क्राईम ब्रांच युनिट क्रमांक 5 टीमने अवैध दारू विक्री करणाऱ्या महिलेचा पर्दाफाश केलाय. पोलिसांना पेट्रोलिंग दरम्यान गुप्त बातमीद्वारामार्फत माहिती मिळाली होती की कोराडी हद्दीत रमाईनगर येथे अवैधरित्या दारू साठवणूक आणि विक्री केल्या जात आहे. त्यामुळे पोलिसांनी 2 कर्मचाऱ्यांना तिथे तपासणीसाठी पाठवले होते. त्यांनी तपास करत माहिती दिली की इथे दारू साठवणूक व विक्री सुरू आहे. त्यानंतर पोलिसांनी छापा मारून घराची झडती घेतली. शोधाशोध करून देखील दारू मिळत नव्हती. त्यानंतर स्वयंपाकखोलीत ओट्याच्या खाली संशयित टाईल्स आढळल्याने पोलिसांनी टाईल्स उचलून बघितले असता तिथे एक गड्ड्यामध्ये दारूचे 7 बॉक्स साठवणूक करून असल्याचे आढळले आणि बाजूच्या बंद घरी देखील दारू साठवणूक केली होती. या प्रकरणी पोलिसांनी महिलेला अटक केली असून संपूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात आलाय व पोलिसांचा पुढील तपास सुरू आहे. आज गणपती विसर्जन असल्यामुळे सकाळी 8 वाजेपासून आम्हाला पेट्रोलिंग बंदोबस्त आहे पूर्ण हद्दीत युनिट 5. तर पेट्रोलिंगला असताना पूर्ण स्टाफ माझ्यासोबत होता. तर मला बातमी भेटली की रमाईनगर जे माधुला कोराडी पोलीस स्टेशन हद्दीत तिथं एक महिला सत्यविजया नावाची ही तिच्या घरात आणि आजूबाजूच्या घरांमध्ये दारूचा अवैध साठा करून ठेवलेला आहे व ते अवैध दारू विक्री करत आहे. आज ड्राय डे असल्यामुळे ती बातमी भेटली तर आम्ही खात्री करण्यासाठी 2 पंटर पाठवले. खात्री केली असता तिथे तिची विक्री चालू होती. मग आम्ही पोलीस ठाण्यावरून 2 महिला बोलवल्या, तसेच पंच बोलवले आणि छापा टाकला. तर घरात खूप शोधाशोध केल्यावरही दारू भेटत नव्हती. मग खूप बारकाईने निरीक्षण केलं तर किचनच्या ओट्याखाली एका फरशीला मला तसं चौकोनी छोटं ओलं आढळलं आणि मग ती फरशी बाजूला केली संशयालाने. तर त्या किचनच्या ओट्याखाली 2 फरशा बाजूला केला असता तिथं खड्डा खोदून ठेवलेला आहे व तिथं 2 पेट्या माल भेटला आपल्याला. मग परत आजूबाजूला पण माल आहे अशी खात्री होती आमची, कारण आमच्या गुप्त बातमीदाराने परफेक्ट सांगितलेलं होतं की माल आहे. मग त्यांनी एक बाजूचं त्यांच्या बाजूचं एक बंद घर घेतलेलं होतं. मग त्या घरातल्या चावी देत नव्हते म्हणून आपण खिडकी थोडं ताकद लावून उघडली आणि खिडकीतून आत गेलो घरात. तर आपल्याला 5 पेटी माल इंग्रजी तसेच बियर आणि देशी दारू असे टोटल 7 बॉक्स माल भेटलेला आहे आपल्याला. हा, ही पोलीस रेकॉर्डवरची आहे आणि हिचा खूप जुना व्यवसाय आहे अवैध दारू विक्रीचा. तर आपण तिचे मोबाईल पण हे केलेले जप्त केलेले आहेत. 23,190 रुपयाचा तसेच मोबाईल वगैरे यांची किंमत धरून 37,990 रुपये असा. व्हीकेबी न्यूजसाठी कॅमेरा पर्सन रोशन बोकडेसह वैदही चव्हाण यांची रिपोर्ट.
दरवर्षी अनेकांच्या घरी बाप्पांसाठी वेगवेगळ्या अनोख्या सजावटी केल्या जातात. काही फुलांपासून सजावट करतात तर काही वेगळ्या संकल्पना डोक्यात घेऊन क्राफ्टचा वापर करून सजावटी करतात. तर नागपुरातील हारगुडे यांच्या घरी देखील अशीच एक अनोखी सजावट बघायला मिळत आहे. त्यांनी काड्या आणि मातीचा वापर करून चक्क नागपुरातील स्थळे उभारली आहे. त्यांनी रामझुल्यासह रेल्वे स्टेशन बनवत एक आगळे वेगळे डेकोरेशन केले. चला तर बघूया ही अनोखी सजावट. आमच्या घरगुती गणपती बसवण्याला 42 वर्ष पूर्ण झाले आहे. हे गणपतीचं डेकोरेशन कम्प्युटरचे पृष्ठ असतात त्याच्यापासून बनवलेलं आहे आणि त्यात सिरॅमिकच्या मातीचा वापर केला आहे आणि त्यात वाहनतळ वगैरे दाखवलेलं आहे. शिवाजी महाराज बसवलेले आहेत आणि पाण्याची टाकी आणि रेल्वे स्टेशनवर जे प्लॅटफॉर्मवर मुला बसायला पॅसेंजरला बसायला खुर्च्या वगैरे असतात ते बनवलेलं आहे आणि काळ्यांचा वापर केला आहे. त्या काळीपासून रामझुला बनवलेला आहे. त्याच्यावर रामझुल्यावर उडणपूल बनवलेला आहे त्याचा आणि यात काळ्यांचा मातीचा आणि पृष्ठाचा वापर केलेला आहे. आमच्याकडे छोटे छोटे मुलं आहेत. मुली त्यांनी म्हटलं की दरवर्षीप्रमाणे आपण यंदाही असंच चांगलं एखादं डेकोरेशन तयार करू आणि मुलींनी संकल्पना दिली आणि आमच्या ह्या तीन भाऊ मिळून हे बनवलेलं आहे. गोंदियामध्ये जल्लोषपूर्ण वातावरणात गणपती बाप्पाचे विसर्जन होत असून त्यात मारवाडी शाळेत देखील भव्य विसर्जन करण्यात आले. त्याचप्रमाणे RTO कार्यालयाजवळ महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी बँडच्या गजरात बाप्पाला निरोप देण्यात आला तर विद्यार्थ्यांचा देखील सहभाग यावेळी बघायला मिळाला. गिट्टीखदान पोलीस ठाण्याअंतर्गत 2021 एका अज्ञात इसमाने अल्पवयीन मुलीला पळवून नेल्याची तक्रार नोंदविण्यात आली होती. या प्रकरणी गिट्टीखदान पोलिसांनी शोध सुरू केला परंतु 4 महिने झाल्यानंतर सुद्धा पत्ता न लागल्याने अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष गुन्हे शाखा यांना हा गुन्हा चौकशीसाठी दिला गेला. तर त्या मुलीचा आणि आरोपीचा शोध पोलिसांना लागला असून पोलिसांनी मुलीला रेस्क्यू केले आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी इसमाला देखील अटक केली आहे. गिट्टीखदान पोलीस ठाण्यात अल्पवयीन मुलीला एका अज्ञात इसमाने पळवून नेल्याची तक्रार 27 डिसेंबर 2021 रोजी देण्यात आली होती. पीडिता ही अल्पवयीन असून तिला अज्ञात इसमाने अमिष दाखवून पळवून नेले होते. या प्रकरणी आरोपी व मुलीला शोधण्याकरिता अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक पथकाने विविध प्रकारे प्रयत्न केले. तसेच तांत्रिक पद्धतीने तपास करून संशयित आरोपीचा व त्याच्या आईच्या मोबाईल क्रमांकाचा शोध घेऊन लोकेशनच्या आधारे अल्पवयीन मुलगी व आरोपीचा शोध घेतलाय. यात आरोपी विवेक अमरप्रसाद शुक्ला याच्या घरी जाऊन चौकशी केली असता मुलगी मिळून आली. पोलिसांनी मुलीला रेस्क्यू करून तिच्या परिवाराकडे परत पाठवले व आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. 2021 ही मुलगी होती ती पडून गेली होती मुलासोबत आणि तेव्हा गुन्हा दाखल झालेला होता. 1 वर्षापासून शोधमोहीम सुरू होती. आपण वारंवार त्यांचे जे मोबाईल लोकेशन घेत होतो तर नंतर आत्ता आपल्याला रिवा MP लोकेशन भेटलं त्यामुळे AS2 टीम तिथे गेली आणि त्या मुलीला घेऊन काल रात्री त्यांनी आणलेलं आहे आणि आता संबंधित जे पोलिसांना गिट्टीखदानची घटना ही गिट्टीखदान पोलिसांना हँडओव्हर केलेलं आहे. नाही, आरोपी मुलगाच आहे. ज्या मुलावर तिचं प्रेम होतं त्या मुलासोबत गेली होती तोच मुलगा आहे. हे प्रेम प्रकरणातूनच ते गेलेली होती आणि प्रेम प्रकरणातून जी मुलगी गेली होती त्याच संबंधाने आपण तिला आणलेलं आहे आणि सध्या ती अजून मायनरच आहे. सदरची कारवाई टीममध्ये आमचे जे API गजानन चांभारे, ज्ञानेश्वर डोके आणि NPCG आरती चव्हाण आणि ड्रायव्हर जे शरीफ शेख हे गेले होते. 4 लोक जाऊन यांनी कारवाई करून व्यवस्थित मुलीला घेऊन आलेले आहेत. VKB न्यूजसाठी कॅमेरा पर्सन रोशन बोकडेसह वैदही चव्हाण यांची रिपोर्ट. वेळ झाली आता एका छोट्याशा विश्रांतीची. भेटूया विश्रांतीनंतर. लव यू दीपिका, बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश. पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि. अपने
सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए। Flywheel Aviation Academy एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं। Flywheel Aviation Academy, 1 degree, 3 job opportunities. Flywheel Aviation Academy gives you a degree or diploma with a job. Flywheel Aviation Academy, 365 Gandhinagar, LAD College Square, beside Karnataka बैंक नागपुर। बॉस ने मीटिंग बुलाई। बाहर बाहर उठो बैठो। तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है। बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइंस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार, कॉल और विजिट करें www.pilesfistulacure.com। नागपुर इज फेमस फॉर संतरे, टाइगर, जीरो माइल और सावजी खाना, और सावजी खाने को उसका असली स्वाद देते हैं सावजी मसाले, जिससे बनता है ऑथेंटिक सावजी खाना। मसालों में मसाले, अहिरकर ग्रुप के सावजी मसाले। विश्रांति नंतर आपलं स्वागत। जरीपटका पोलीस ठाणे हद्दीत एक घरपोळीचा गुन्हा उघडकीस आलाय। फिरादी यांच्या घरी गणेश उत्सवाच्या अनुषंगाने जागरणाचे आयोजन करण्यात आले होते। तर सकाळी उठल्यानंतर त्यांना अलमारी उघडी आढळून आली। याबाबत फिर्यादींनी पोलीस ठाणे गाठून तक्रार नोंदवली होती। या प्रकरणी तपासात पोलिसांना गुप्त बातमीद्वारामार्फत माहिती मिळाली की एक इसम मंगळवारी बाजार येथे काही मोबाईल विक्री करत आहे। पोलिसांनी त्या आरोपीला शिताफीने ताब्यात घेऊन विचारपूस केली। या प्रकरणी तो आरोपी असल्याचे निष्पन्न झाल्याने पोलिसांनी त्याला अटक केली आहे। तर हा आरोपी रेकॉर्डवरील असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे। दिनांक 8/9/2022 रोजी या जे फिर्यादी आहेत संजय भावरावजी उमाळे यांच्या घरी गणेश उत्सवाचा कार्यक्रम होता। गणेशोत्सवाच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी जागरण ठेवलं होतं। जागरण ठेवल्यानंतर जेव्हा ते सकाळी झोपेतून उठल्यानंतर त्यांना लक्षात आलं की त्यांच्या घरातील अलमारी फुटलेली आहे। त्यावरून त्यांनी पोलीस स्टेशन जरीपटकायची तक्रार दिली। सदर तक्रारीच्या अनुषंगाने पोलीस स्टेशन जरीपटका येथे अपराध क्रमांक 588/2022 कलम 457-380 भादवी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता। सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये गोपनीय बातम्यांवरून विश्वसनीय माहिती मिळाली होती की जो आरोपी आहे तो काही मोबाईल मंगळवारी बाजार येथे विकत आहे। त्या माहितीच्या आधारे आम्ही सदर ठिकाणी सापळा रचून अत्यंत शिताफीने सदर आरोपीस ताब्यात घेऊन त्याच्याकडून सदर गुन्ह्यातील जो काही मुद्देमाल आहे तो ताब्यात घेण्यात आलेला आहे। आरोपीचं जो पकडला आहे त्याचं नाव आहे सत्यम रामानंद तिवारी, वय 23 वर्ष, राहणार सिरसपेट सुपर कॉलनी, शीतला माता मंदिर, कमळे यांच्या घरी सध्या किरायाने राहतो, पोस्टे इमाम वाडा नागपूर येथे। आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे। त्यांच्याविरुद्ध शरीराविरुद्ध तसे मालमत्तेविरुद्ध बरेच गुन्हे दाखल आहेत। सध्या आरोपीला अटक करण्यात आलेला आहे। गुन्हा हा तपासावर आहे, त्यामुळे त्यांनी पुढील जे काही निष्पन्न होईल त्याबाबत कळविण्यात येईल। आरोपी हा रात्री जे उघडे घर आहेत ते घर फोडण्याचा तो सवयीचा आहे। सध्या एवढी माहिती उपलब्ध आहे। यंदा नागपुरात फुटाळा तलाव आणि अंबाझरी तलाव इथे 4 फुटाच्या आतील गणपतीचे विसर्जन होणार असून आज मोठ्या संख्येने नागरिकांनी मोठ्या उत्साहात बाप्पांना निरोप दिलाय। टाळा तलाव आणि अंबाझरी तलाव या ठिकाणांवर यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त देखील बघायला मिळालाय। तर पोलीस मदत केंद्र देखील उभारण्यात आले होते। नागपुरात ठिकठिकाणी बाप्पांना विसर्जित करण्याकरिता बंदोबस्त करण्यात आला होता। यंदा फुटाळा तलाव आणि अंबाझरी तलाव इथे 4 फुटाच्या आतील गणपतीचे विसर्जन होणार असून त्यावरील सर्व मोठे गणपती कोराडी येथे विसर्जित होणार आहे। घरगुती गणपतींना विसर्जित करण्याकरिता फुटाळा तलाव तसेच अंबाझरी येथे नागरिकांची गर्दी बघायला मिळाली। अनेक मूर्त्यांना घेऊन भक्तांनी उत्साहात बाप्पांना निरोप दिलाय। यावेळी पोलिसांचा देखील मोठा बंदोबस्त बघायला मिळाला। नागरिकांना अडचण होऊ नये याकरिता पोलीस मदत केंद्र देखील उभारण्यात आले होते। यावेळी निर्माल्य कलश देखील स्थापित करण्यात आला होता। त्याचबरोबर ग्रीन विगिल फाउंडेशन देखील पर्यावरणपूरक विसर्जनाकरिता NMCला मदत करताना दिसून आले। तर मोठ्या संख्येने नागरिकांनी आपल्या घरगुती गणपतीचे मोठ्या थाटामाटात विसर्जन केले। हे बंदोबस्त सर्व प्रकारचे चोख बंदोबस्त लागलेला आहे। फक्त फुटाळा तलावाला यावेळेस 4 फुटां
मोठे जे मूर्ती आहेत त्यांचेच विसर्जन होणार आहे आणि जे घरगुती गणपती बसतात ते मोठ्या संख्येने इथे येणार आहेत आणि 4 फुटाच्या वरच्या जे मूर्ती आहेत ते कोराडी तलावात जाणार आहेत. कर्मचारी भरपूर आमच्या ह्या बंदोबस्तात कर्मचारी भरपूर आहे. जवळपास मला वाटतं 400 ते 500 अधिकारी कर्मचारी वेगवेगळ्या पॉईंटवर रोड बंदोबस्त आहे, तलावाचा बंदोबस्त आहे आणि जे वेगवेगळ्या ठिकाणी वाहतूक शाखेचे कर्मचारी अधिकारी तैनात आहे की चोख कुठेही कुठली अप्रिय घटना घडणार नाही याची पूर्ण दक्षता घेऊन शांतपणे विसर्जन बंदोबस्त आटोपलं पाहिजे हे आम्ही खात्री घेत आहोत. हमारी टीम ग्रीन विजिल फाउंडेशन फुटाला लेक के एयरफोर्स साइड में पिछले 10 दिनों से इको फ्रेंडली गणेश विसर्जन के लिए एनएमसी की सहायता कर रहे हैं. आप यहां देख सकते हैं कि नागपुर महानगर पालिका ने कई आर्टिफिशियल टैंक बनाए हैं और हम पिछले 10 दिनों से जो भी श्रद्धालु यहां पे आ रहे हैं उनसे हम यही विनंती कर रहे हैं कि आपके मूर्ति का विसर्जन हम कृत्रिम तालाब में करें, निर्माल्य हमें दे दें और ये निर्माल्य से नागपुर महानगर पालिका खाद बनाने वाली है और एक पूरा कोऑर्डिनेशन करके हम ये कोशिश कर रहे हैं कि यहाँ पे एक इको फ्रेंडली गणेश विसर्जन हम करा सकते. हमारे जो ग्रीन विजिल फाउंडेशन के सदस्य हैं हम यहाँ पे करीब 40 वॉलंटियर्स पिछले 10 दिनों से यहाँ पे कार्यरत हैं. बीकेबी न्यूज साठी कॅमेरा पर्सन रोशन बोकडे सह वैदही चव्हाण यांची रिपोर्ट. नागपूर वन विभागाअंतर्गत देवलापार वनपरिक्षेत्र आणि रामटेक वनपरिक्षेत्र येथे 2 वेगवेगळ्या घटनांत 2 बिबट्यांचे मृत्यू झाल्याच्या घटना उघडकीस आल्या. पहिल्या घटनेत चिखलातपासून बिबट्याचा मृत्यू झाला तर दुसऱ्या घटनेत हायवेवर वाहन अपघातात एका बिबट्याचा मृत्यू झालाय. नागपूर जिल्ह्यात 2 बिबट्यांचा मृत्यूच्या घटना उघडकीस आल्या आहे. पहिल्या घटनेत 7 रोजी संध्याकाळी पाटगोवरी गावानजीक सर्वे क्रमांक 339 येथे चिखलातपासून बिबट्याचा मृत्यू झाला. बिबट चिखलात फसलेला असताना नागपूर येथील रेस्क्यू पथकाला पसारण करण्यात आले. त्यांनी बिबट्याला वाचवण्यासाठी कसोशीने प्रयत्न केले परंतु तोपर्यंत नाकातोंडात पाणी गेल्याने बिबट्याचा मृत्यू झाला. दुसऱ्या घटनेत रात्री 2 वाजताच्या दरम्यान देवलपार वनपरिक्षेत्र माणेगाव क्षेत्रातील जबलपूर नागपूर हायवे वाहन अपघातात एका बिबट्याचा मृत्यू झाला. वन विभागाने राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाच्या मार्गदर्शकतेनुसार दोन्ही बिबट्याचे शवविच्छेदन गुरुवारी करण्यात आले. यावेळी उपवन संरक्षक डॉक्टर भारतसिंग हांडा, सहाय्यक वनसंरक्षक नरेंद्र चांदेकर, प्रधान मुख्य वनसंरक्षकांचे प्रतिनिधी अविनाश लोंढे, राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाचे प्रतिनिधी कुंदन हाते, वैद्यकीय पथक डॉक्टर सुबत नंदागवळी, डॉक्टर एम डी पावशे, डॉक्टर सुजित कोलांगट, डॉक्टर एस बी काकडे आणि वन कर्मचारी उपस्थित होते. यापूर्वी 10 ऑक्टोबर 2018 पेंच व्याघ्र प्रकल्पाला लागून असलेल्या पिपरिया गावाजवळील बिबट्याच्या पिल्लाचा अपघातात मृत्यू झाला होता. रात्रीच्या वेळी रस्ता ओलांडताना वाहनाच्या धडकेत या बिबट्याच्या पिल्लाचा मृत्यू झाला होता. तर 30 सप्टेंबर 2020 नागपूर जिल्ह्यातील पारशिवणी तालुक्यातील नायाकुंड शिवारात बिबट्याचा मृतदेह दिसून आला होता. नागपुरातील लक्ष्मीनगर झोन मधील जैतळा चिंचवण मधील तब्बल 6,000 अधिक भूखंडाचा लिलाव करण्याचा निर्णय महापालिकेने घेतला होता. त्यानंतर आता हनुमाननगर झोन मधील मालमत्ता कर थकीत असलेल्या सुमारे 5,500 भूखंडावरही लिलावाची टास येणार आहे. या मालमत्तांवर सुमारे 16 कोटी रुपयांहून अधिक कराची थकबाकी आहे. नागपुरातील हनुमाननगर झोनमधील मालमत्ता कर थकीत असलेल्या सुमारे 5,500 भूखंडावरही लिलावाची टास येणार आहे. ही थकबाकी वसुली करण्यासाठी महापालिकेकडून विविध मोहिमा राबविण्यात आल्या मात्र मालमत्ता धारकांकडून याला फारसा प्रतिसाद मिळत नसल्याने मोठी थकबाकी निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर महापालिकेने अनेक वर्षांपासून कर थकबाकी असलेल्या 5,928 भूखंडाचा लिलाव करण्याचा निर्णय घेतला. हनुमाननगर झोनमधील मौजा मानेवाडा बाबुडखेडा येथील 616, मौजा सोमलवाडा बाबुडखेडा येथील 430 आणि हुडकेश्वरमधील 4,882 भूखंडाचा समावेश आहे. यामध्ये सद्गुरू कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, शिवशक्ती गृहनिर्माण सोसायटी, राघवेंद्र हाऊसिंग सोसायटी, भारत नवनिर्माण संस्था, नरहरी सोसायटी, सुमित हाऊसिंग सोसायटी, सिद्धेश गृहनिर्माण सोसायटी, म्हाडा कॉलनी, नागपूर विकास सोसायटी, समाजभूषण सोसायटी, एम्प्रेस मिल सोसायटी, मनोहर सोसायटी, झुलेलाल सोसायटी, नीलकमल सोसायटी, सावरबांधे लेआउट, उत्कर्ष सोसायटी, दीपक लेआउट, उमरेटकर लेआउट, काळे सोसायटी, तांडापेठ हाऊसिंग सोसायटी, मयूर सोसायटीमधील भूखंडाचा समावेश आहे. या भूखंडधारकांवर 16,53,88,163 रुपयांची थकबाकी आहे. तर वीकेबी न्यूजच्या मराठी बातमीपत्रात आज एवढंच. उद्या पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसोबत. तोपर्यंत बघत रहा वीकेबी न्यूज. नमस्कार.